नमस्कार, मी प्रणाली होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी एकदम भन्नाट रेसिपी आहे। आजकाल मालवणी जेवण सर्वांनाच आवडतं। ज्यांच्या घरी ते बनत नाही ते हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जाऊन त्याचा स्वाद घेतात। आता तुम्हाला त्याची गरज नाही, घरच्या घरी तुम्ही ते बनवू शकता। त्यासाठी मी आज घेऊन आली आहे मालवणी जेवणातील मुख्य घटक म्हणजे मालवणी मसाला। ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत। चला तर आपण ह्या भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया। मालवणी मसाल्यासाठी लागणारं साहित्य ते सर्व घेतलेलं आहे। ही बेडगी मिरची आहे आणि ही पांढरी मिरची आहे। बेडगी मिरची आपण इथे 2.5 किलो घेणार आहोत आणि पांढरी मिरची 1 किलो घेणार आहोत। मग सर्वात प्रथम काय करायचं आहे, ही मिरची 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे। सुकल्यानंतर त्याचे देठ काढून घ्यायचे आणि त्यानंतर ती आपण मध्यम प्रमाणात ती भाजून घ्यायची आहे। अशी भाजून घ्यायची, थोडीशी काळपट कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची। त्यानंतर इतर साहित्य आहे, हे बडीशेप आहे, नागकेशर आहे, जायपत्री आहे, राई, जिरं, शहाजिरं, धने, मिरी, दालचिनी, लवंग, मसाला वेलची, हिरवी वेलची, बादियान, खसखस आहे, त्यानंतर जायफळ आहे, हळद आहे, हळद अशी फोडून घ्यायची आहे आणि हे दगडफूल आहे आणि तमालपत्र। हे सर्व खमंग असं आपण भाजून घ्यायचं आहे, थोडा वास येईपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। एकूण सर्व मिरची, दोन्ही प्रकारची मिरची पकडून 3.5 किलो आहे आणि इतर हे गरम मसाल्याचं सामान 2 किलो आहे, म्हणजे टोटल 5.5 किलोचा मसाला तयार होणार आहे। आता हे आपण सर्व भाजून वगैरे घेतलेलं तर आहेच। हे सर्व साहित्य एकत्र करून मसाल्याची चक्की असते, कांडप मशीन किंवा डंका पण म्हणतात त्याला, तिथे घेऊन जायचं आणि मसाला कुटून आणायचा। अशा प्रकारे हा मसाला तयार झालेला आहे, कुटून आणलेला आहे आणि त्यामध्ये जास्त दिवस टिकण्यासाठी असे हिंगाचे खडे घालायचे आहेत, 3 ते 4। ह्या मसाल्याला लागणारं साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे। टोटल 5 किलो मसाला तयार झालेला आहे। मस्त छान घमघमाट सुटलेला आहे मसाल्याचा, नक्की करून पहा। आणि तुम्हाला जर अर्ध्या प्रमाणात हवं असेल तर अर्धा प्रमाण घेऊन करा, पावभाग हवं असेल तर पावभागात करा। अशा छान छान रेसिपी मी घेऊन येत राहणार आहे। लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।